something called. कुठे गेला तुझा थंड? चला अँड ट्रेजर अँड स्टार्टेड. कम ऑन. बघा टायमिंग बघ 10 मिनिटं. 10 मिनिटं स्टॉप वॉचच लावतो मी. काय झालं बोल? तिकडे तुमच्या इकडे बघून येते. तुमच्या कोल्ड. शीतल तुझ्या तिकडे बघ. हा तिथेच असणार. कोल्ड. ह्याच्यात नाहीये. अरे यांना फक्त 2-2 मिनिटाचा टाइम द्या. मग तर टायमिंग आहे ना. Knock. Who is there? This is a clue to check where. कुठल्या तरी याच्या टेंटच्या दाराजवळ. नॉक who is there? This is. आणि तू 10 मिनिट्स म्हणतो. दारं नुसत्या काय तू अंडर एस्टिमेट करतोय. हा यालाच भरपूर वेळ लागेल. बघूया तर खरं. दारं नुसत्या टेंटला नसतात एवढं लक्षात ठेव. दारं सगळीकडे आहेत. गाडीच्या आत बघू. This is a clue to check where. क्लू कुठे विचारायला म्हणजे असं आहे का? वेअर इज क्लू? चिठ्ठी असेल क्लू. डोर कुठला आहे? आपल्या टेंट मध्ये आहे का? Upside down, round and round. What do you wear to walk on ground? चप्पल. Upside down, round and round, where to walk on ground. Shoes. किंवा Round and round. शू सेक्शन बघा. शू सेक्शन. Okay. Breaking news. Another clue that what you see is you. मिरर गाडीचे मिरर. गाडीची मिरर. गाडीचे मिरर बघा. आणले का काही मिरर? अगं गाडीचे मिरर आपले. आहे मिळाली. ओके 3 मिनिट्स. लवकर ये. लवकर ये एकत्र. Don't stop now to watch cartoons. Check for the next clue by the Spoons. By the spoons. spoon box इथं होता ना. आहे ना. बघा कुठे ते बघ. हो आहे. मिळाली. वाच पटकन. Almost there. You can go turn off the table light. Table light कुठे? Almost there. You are shining bright. You can go turn off the table light. Table light. Hey, hey light there. You are shining bright. You can go turn off the table light. तिकडं पण आहे काय? ते लाईटच आहे. चेक करा. Rub a dub. You won't find three men. Sorry. Rub a dub. You won't find three men, but a treasure in the. You won't find three men, but the treasure in the Pockets. स्क्रब. men आणि काहीतरी असलं पाहिजे ना. You won't find three men, but a treasure in the. हा वॉलेट. Wallet. खिशामध्ये. टायमिंग असलं पाहिजे ना. बेनला बेन काहीतरी बेन गेन नीट वाचा. रबर पहिल्यापासून वाचा. डबडबला काय आहे ते बघा. डब
रब टब डब आता ह्याच्या पुढे कोणी तर काय उपयोग नाही. 5 मिनिटं राहिले फक्त. 5 मिनिटं. चल आपण फिरून येऊया. ए, तुझी घासणी बिसणी कुठे रब डब डब काहीतरी भांडी वगैरे आहेत का मग? ते आता घासून आणलेत की ट्रेजर इन द शुगर आणि काय प्रत्येकाची एक नोट आहे. भरपूर आहे थँक्यू गुड जॉब. Abir, Urja. So understand the rules. ओके. असा आपल्याला खजिना शोधायचा. काय शोधायचं? खजिना, ट्रेजर शोधायचंय. तर नाही, तिकीट नाहीये. फसवण्यासाठी आम्ही इकडे तिकडे जाऊन देतो. त्याच्यामुळे तुम्ही आमच्यावरती अवलंबून राहू नका. आम्ही कुठे गेलो होतो. पहिला नियम म्हणजे तुम्हाला पहिली चिठ्ठी आम्ही देणार. त्यानंतर पुढची प्रत्येक चिठ्ठी सगळ्यांनी मिळून वाचायची. ठीक आहे. त्याच्यात लिहिलेलं नाही, त्यात फक्त चित्र आहे. तुम्हाला जास्त अवघड केले आम्ही. नो वर्डिंग्स एनीमोर. अगदी राहून दे खेळून त्याला. बिकॉज यू आर अ स्मार्ट किड, सो आय वॉन्टेड टू गिव्ह यू सम टफ चॅलेंजिंग थिंग. It's a picture now, so based on that picture you have to identify the next spot. Okay, so you will have total 6 spots to find. At the 6th spot you will get your treasure. Got it? So अबीरला पण treasure आहे, आरोहीला पण आहे, किंजलला पण आहे, ऊर्जाला आहे आणि रणविजय आला तर त्याला पण आहे, लुल्लू आली तर तिला पण आहे, पण तुम्हाला आहे नक्की. ठीक आहे. सगळे तयार करता? Urja, you got it the rule. कॅमेरा करतो आपण, व्हिडिओ शूट करतोय, त्यामुळे व्यवस्थित सगळ्यांनी नियम पाळायचे. आणि नो टाइमर. टायमर असणार ना. असं कसं? टायमर शिवाय मजा नाही. तुम्ही आम्हाला हार्ड केलं ना मग हार्ड केलं म्हणून काय झालं? तुम्हाला 6 हे शोधायला 6 मिनिटं. ठीक आहे. कारण तुम्ही हुशार मुलात म्हणून तुम्ही 4 जण मिळून शोधणार आहात. हा, think together. Think together, okay? पहिलं तुम्ही देताय. देतो ना. चला इकडे. तुम्ही सगळे Pause कर. चला सगळ्यांना म्हणा हर हर Yeah, you are on famous. जोरात जोरात. हर हर. Yes, yes, yes. जय भवानी. वीर शिवाजी भवानी. First अजय काकांकडनं. चला First clue. बघायचं तो आणि. आणि आरोही Come on, come on. उद्या त्यांच्या बरोबर जा. काय Together. कळलं पाहिजे. एक क्लू जेव्हा सापडेल तेव्हा सगळ्यांनी एका ठिकाणी अबीर यायचं. इकडे ये, अबीर इकडे ये. अबीर इकडे तिथं नाहीये. अबीर नो. काय पाहिलं Let it be. अबीर आरोही आता त्यांना नाही पाहिलं तो. अबीर हे बघ इकडे बघ. हा बघ हा क्लू आहे. चित्र. Clue is firework. So not firework. It's चित्र आहे त्यांना. a fireplace. आतमध्ये नाही, काही नाहीये. आत नाही, त्याच्यात नाही. बाळांनो, त्यात त्याच्यात नाही. भाजलं. त्याच्या जवळ त्याच्याशी रिलेटेड त्याच्याशी रिलेटेड आहे. काय काय असतं, कुठे कुठे असतं. ह्याच्या खाली बघायचं. सांभाळून सांभाळून. तू आम्हाला सांगू नको चिठ्ठी मिळाल्यानंतर जागेवर थांबायचंय आणि सगळ्यांना दाखवायचं. Very good. थांबा थांबा थांबा. थांबा अबीर थांबा. ए, होल्ड ऑन होल्ड ऑन होल्ड ऑन. जागेवर थांबा. सगळ्यांनी दाखवायची चिठ्ठी. याला दाखव. थांबा सगळ्यांनी एकत्र यायचं. बघा. लँटन. वेअर यू फाइंड द लँटन. कुठे आहे तुम्ही सांगा ते. कंदील कुठे शोधा. चला जा उद्या जा सगळ्या बरोबर. लँटन कुठे असतो? कोणाच्या ते पडेल पडेल पडेल. टेंट मध्ये आहे का? काय बोल ते लय हुशार आहेत, ते करतात बरोबर. Is this a lantern? No. This That's is not not a a lantern. Lantern. अबीर. Have you seen the lantern? here कुठे जाऊन तुझं बघा काय आहे? ती आहे. ओके. What is it? You have to wait for the everyone to show the next. आरोही बाहेर या आणि Come out, दाखव. come out. Everyone don't go inside. Okay, now you have to take help from Kinjal then. मी करणार I'll do it. किंवा अबीरला उचल आरोही. मी करू शक्य आहे नाही शक्य. You see that paper? नाही काढतील ते काढतील. तुम्ही मॅनेज करा कसं. हा पडला. Can I see it? Wait. If you can help. Okay. 3/4. Show me the. Show me. Okay, and show it to Kinjal. Yeah, Urja. Did you show to Abir? Yeah, I just said it. Come out, come out. Everyone come out. He's at 4. जा Now सगळे give them time to. यार त्याच्यामधले सगळे झाडं बघा.
आणि मग How is this possible? दॅट्स हाऊ द आता ट्री स्ट्रॅटेजी एक मिनिट थांबा. तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवा कोण कुठल्या ट्री थिंक अबाउट द स्ट्रॅटेजी मेक द प्लॅन Why there are $20 in here? ते त्यांचे नाही त्यांनी काकींना घेऊन जायचे ट्री तुम्हाला काय शोधायचं ट्री. Okay. ऊर्जा डिड यू डिस्कस So, हॅलो let's check Nobody this discuss. tree first. My favorite spot. Yeah. Bag कुठे गेली? Look one person at a time. No, it's not. If you all going to check one tree at a time, It will be it will going to be tough. Look that You have to tree. plan it, make the plan, distribute your team. Hey guys, how about we try and check with the trees everywhere? Let's scatter. A big one person can at a time check one tree. One You- person at a time. Let's see up there. Go here. Hey, I think I found it. No. Did you find it? No. Help us. I can tell you only. काय नाही काय सांगू नका त्यांना शोधतील ते. So hard. Finding. Let's go hunting. Let's go. No. Check other trees. Kinjal, this is check. You can go for that side. Go. Everybody try to find a food tent. There are 4 tents. One person can check one tent at a time. प्रत्येकाने एक एक टेंट डिवाइड Think about it. टेंटच्या आत नाहीये आतमध्ये नाही टेंट टेंटच्या आजूबाजूला बघा. टेंटच्या बाहेरच बघा. हा बाहेरच आहे. We just found it. व्हिडिओ काढा. Where? Can I see? And 3 more minutes to go. Check other tents. पुढच्या दुसऱ्या टेंट मध्ये बघ आणि नीट बघा. It's not in here. Go. Check. Spider. ते स्पायडर काय करा अरे जागेवरती आहे. कुठे इथे. थांब तो सकाळपासून फिरतो. मी नाही जाणार. I'll do it. I'll go. गेला का? Go. गेला. Go Kinjal. मारत ना. See. हे काय खेळते समोर. हे रणविजय आणि ती खेळतात दोघं. आज मगाच बघून खेळतात. Found it. Where? Here. अरे शो टू एव्हरीवन व्हॉट आय टोल्ड यू. Sign post. सगळ्यांना दाखव. ऊर्जा मिळाली. थांबा ऊर्जा आता आली. बघा अभिनय बघ, काय अभिनय बघ. काय ते स्लीपिंग बघ. बॅग त्यांची होती. साइन पोस्ट Found it. I got it. Mala, Show me what is that. what is it? Show me that. It will be interesting in video. Yeah. There's a backpack in my bag. Come on. Let's go. Check backpack. Is it backpack only one have? One. Kinjal. नको. One person at a time. You have backpack. Oh, it's kids backpack. It's in my backpack. It's not adults backpack. Where's yours? In the car? Hey, what is this? You found the treasure. So you have to share it, okay? Okay. You guys like it? Yeah. The backpack was ice. So you all are winners including Ranvijay. Okay, त्याचं I पण knew it was in there. ओके असं Okay, so winners give me a winning pose. प्रत्येकाला शेअर कर. $1. प्रत्येकाला They gave it back to us. सगळ्यांना शेअर द्या. How many dollars you want? त्यांनी आम्हाला परत दिले सगळे. ती गंमत होती. It's yours only. We'll not take it back from you. ऊर्जा घे ना ग. तुला प्राइज मिळालं. Thank you. रणविजयला दे. Yeah.
found you, Jay. नको देऊ पप्पा दॅट्स ओके गिव्ह मी बाबा नाही बाबा नाही गिव्ह मी हिअर आय एम Okay, give me winning song. ऊर्जा डिस्प्ले ऊर्जा. ऊर्जा दाखवते नोट अशी दाखव. आम्ही त्यांनी कसा फोटो दिला तसा फोटो काढायचा थांबा. आरोही पटकन लक्ष दे. 1 2 अभि तुझी पण साडे बाडे पावणे 3. एक मिनिट माझ्याकडे बघ अभिर नीट बघ वरती समोर डोळे उघड. फोटो पण घ्या फोटो फोटो पण घ्या. 2 3 अभिर माझ्याकडे बघ. हसते जरा. इकडे इकडे पहा इकडे. ओय, तुम्ही जिंकलाय जरा दिसू दे जिंकलेलं. तू त्याच्या जवळ उभी राहा. असा मस्त Yes! I found it. मजा आली.